सेल कलर वर्कशीटमधील सिलेक्ट केलेले सेल हायलाइट अर्थात प्रकाशमान करण्यासाठी फॉन्ट ग्रुपमधील फिल कलर डाऊन ॲरो बटनवर क्लिक करा. खाली आलेल्या कलर पॅलेटमध्ये आपणास कलरचे विविध पर्याय दिसतात, ज्यावर माऊस कर्सर फिरवल्यास आपणास कलरचा लाईव्ह प्रिव्ह्यू दिसतो. यातील आवश्यक कलरवर क्लिक करा. या प्रीडिफाईन्ड कलर व्यतिरिक्त आपल्या आवडीनुसार कलर हवा असल्यास मोर कलर्स या बटनवर क्लिक करा. स्क्रीनवर कलर्स डायलॉग बॉक्स ओपन होतो. यामधील स्टँडर्ड किंवा कस्टम टॅबमधून आपला आवडता कलर निवडा आणि ओके बटनवर क्लिक करा. सदर कलर काढून टाकण्यासाठी लिस्टमधील नो फिल या बटनवर क्लिक करा. सिलेक्ट केलेल्या सेलच्या बॅकग्राऊंडला आणखी वेगळे इफेक्ट देण्यासाठी होम टॅबमधील फॉन्ट ग्रुप हेडिंग समोरील डाऊन ॲरो बटनवर क्लिक केल्यास फॉर्मॅट सेल्स डायलॉग बॉक्स ओपन होतो. यानंतर फिल टॅबवर क्लिक करा. फिल इफेक्ट्स बटनवर क्लिक करून आपण सेलसाठी आकर्षक ग्रेडियंट इफेक्ट सेट करू शकतो. यानंतर सेल बॅकग्राऊंड कलर सेट करा. पॅटर्न कलर हेडिंगखालील डाऊन ॲरोवर क्लिक करून आपण सेलसाठी पॅटर्न कलर सेट करू शकतो. तसेच पॅटर्न स्टाईल हेडिंगखालील डाऊन ॲरोवर क्लिक करून आपण सेलसाठी पॅटर्न स्टाईल सेट करू शकतो. सर्व सेटिंग्ज केल्यानंतर ओके बटनवर क्लिक करा.